माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे। त्याअंतर्गत महिला काँग्रेसच्या अध्यक्ष हेमा चिंचोळकर आणि महिला पदाधिकाऱ्यांनी सोलापूर सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापन केलेल्या 68 लिंगांपैकी एका लिंगास दुग्ध अभिषेक करून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करण्यात आली। तसेच सिद्धेश्वर मंदिर, रेवणसिद्ध मंदिर, रेल्वे स्टेशन जवळील शनी मंदिर, दर्गा येथील गरीब बेघरांना महिला अध्यक्ष हेमा चिंचोळकर यांच्या हस्ते फळे आणि लाडूंचे वाटप करण्यात आले। यावेळी महिला काँग्रेसच्या माजी अध्यक्ष ॲडव्होकेट करीमुनिसा बागवान, महिला काँग्रेसच्या प्रदेश सचिव सुमन जाधव, उपाध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, अरुणा बेंजरपे, नीता बनसोडे, बसंती साळुंके, मुनेर अभिषेक, जगदेवी कदम यांची उपस्थिती होती। शहर जिल्हा महिला काँग्रेस वतीने माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त आम्ही पूर्ण सप्ताह 4 तारखेपासून पूर्ण सप्ताहामध्ये कार्यक्रम राबवण्याचं हातामध्ये घेतलेलं आहे। त्यानुसार पहिल्या 4 तारखेला शनी मंदिर स्टेशनपाशी आम्ही बेघरांना फळं वाटप केली आणि अन्नदान केलं। त्यानंतर वृक्षारोपण केलं। 4 तारखेचं वृक्षारोपण झालं। त्यानंतर आज श्रावण सोमवार, शेवटचा श्रावण सोमवार आहे, त्याच्यामुळं आम्ही सिद्धेश्वर मंदिरापाशी, रेवण सिद्धेश्वर मंदिरापाशी आणखीन दर्ग्याच्या तिथं बेघरांना गरिबांना फळं वाटप केलेली आहे आणि लाडू वाटप केलेले आहे। त्यासह आणि हे सगळ्या ज्या गोष्टी आहे 80च्या आकड्यामध्ये घेतलेल्या आहेत। 80 डझन केळी वाटली, 80 किलो लाडू वाटले, राजगिऱ्याचे लाडू वाटले। अशा पद्धतीने आजच शेवटचा श्रावण सोमवार त्यानिमित्त आम्ही महादेवाला, महिला काँग्रेसच्या वतीने महादेवाला दुधाचा अभिषेक करून साहेबांना, शिंदे साहेबांना दीर्घायुष्य लाभू देत। आणखीन अशीच आमच्या डोक्यावर, महिला काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या डोक्यावर आणि समस्त सोलापूरकरवासीयांच्या डोक्यावर आशीर्वादाचा हात राहू देत, अशा पद्धतीने आम्ही महादेवाच्या सिद्धेश्वर चरणी प्रार्थना केलेली आहे। आणि अजून पुढे आमचे अजून 4 दिवस हे कार्यक्रम चालू राहणार। पूर्ण सप्ताह आम्ही साजरा करत आहे। आणि याच्यामध्ये एक विशेष म्हणजे जे आम्ही वाटप करू, तो कार्यक्रम करू, तो 80च्या आकडे 80वा वाढदिवस आहे, त्यामुळे 80च्या आकड्यामध्येच आम्ही ह्या पद्धतीने कार्यक्रम राबवत आहोत।